सो हे गाइज वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनल. मी तुमचा लाडका होस्ट अर्जुन निंबाळकर स्वागत करत आहे आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून अंदाजा आलाच असेल की आपण कुठे आलो आहोत. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या लाडक्या बाप्पाला घरी न्यायला. तर मित्रांनो, आपण इथे गणपती बॉक्सच्या बाहेर तो थांबला आहोत. तुम्ही बघू शकता प्रत्येकजण आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जात आहे आणि आपण सुद्धा त्याचीच आतुरतेने वाट बघतोय. आपल्या मंडळाचा रिसिप्ट आपण देऊन इथे आपले पाठ ठेवलेले आहेत बिकॉज गर्दी खूप होती, कारण खूप लोक इथे लाईन लावून होते. तुम्ही बघू शकता ही आपले गणपतीचे पाठ आहेत आणि सुंदर सुंदर तुम्ही बघू शकता इथे या वर्कशॉपमध्ये किती सुंदर सुंदर अशा मूर्त्या इथे आहेत. आपला बाप्पा सुद्धा इथेच कुठेतरी आहे आतमध्ये. तर दोन मूर्त्या आहेत आपल्या. ते बघू शकता तुम्ही आपला सुंदर असा बाप्पा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मित्रांनो, गणपती आणायला सगळेच उत्सुक असे झाले होते. तुम्ही बघू शकता प्रत्येकाचा उत्साह केली आहे गणपतीच्या ह्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता की लहान ते लहान मुलं सगळे बाप्पाच्या आपल्या लाडक्या बाप्पाला घ्यायला आलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता मूर्ती आपल्याला मिळालेली आहे आणि खूप मूर्ती मोठी पण होती आणि जड असल्या कारणाने 3 ते 4 जणांनी मूर्ती अशी पकडलेली आहे. हा आनंद, हा उत्साह काही वेगळाच. प्रत्येक मुलाच्या नावामध्ये गणपती बाप्पा मोरया असा गजर आहे. पण प्रत्येक जण आनंदी आहे की आपण आपल्या बाप्पाला घरी घेऊन जात आहोत. आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसत सुंदर असे लहान लहान मुलांचे सुद्धा इथे मित्रांनो, मिरवणुकीला आता इथून सुरुवात होणार आहे. तुम्ही बघता सुंदर असं बाप्पाची मूर्ती, जे मुख झाकून ठेवलेलं आहे, जे आपण शेतीनुसार आपण नाही दाखवू शकत. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी सुंदर असा म्युझिकल बँड इथे अरेंज केलेला आहे आपल्या मंडळाने, धर्मवीर मित्र मंडळाने. बघू शकता आणि सुंदर असा म्युझिकल बँड जो इथे होता सगळे बेजून
तर मित्रांनो सुंदर आणि धमाकेदार अशी वाजत गाजत मिरवणूक आली आहे आता इथे. तुम्ही बघू शकता आपल्या मंडपामध्ये आपण इथे ठेवणार आहोत. आपल्या मंदिरात हनुमानाचं मंदिर आहे, त्याच्या हनुमानाच्या मंदिरामध्ये आपण गणपतीची स्थापना करतो दरवर्षी. आणि यावर्षी सुद्धा असंच असणार आहे. सुंदर सुंदर आणि चिमुकल्या पावलांनी बाप्पा आपल्या इकडे येणार आहे. तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आपल्या 2 मूर्त्या असणार, एक छोटी मूर्ती, लहान मूर्ती आणि एक मोठी मूर्ती. सुंदर अशी लहान अशी मूर्ती मुख झाकलेली अशी ही सुंदर तुम्ही बघू शकता. आणि त्याचबरोबर मोठी मूर्तीसुद्धा इथे आलेली आहे दोन्ही. तर त्यांना आपण बघूया आतमध्ये. प्रत्येकाच्या चेहऱ्यात तुम्ही आनंद बघू शकता. गणपती बाप्पा मोरयाचा जय जयकार हा आकार सगळीकडे चालूच आहे. आणि त्याच थाटामाटामध्ये इथे गणरायाचं आगमन होताना बघू शकता. तर मित्रांनो गणपतीला ओवाळून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता की आता बाप्पाला दोन्ही बाप्पांना आतमध्ये घेण्याची वेळ आलेली आहे. तर हळूहळू बाप्पा आतमध्ये येत आहेत आणि आपण त्यांना खालीच ठेवणार आहोत. आणि त्याची उद्या दुसऱ्या दिवशी प्राणप्रतिष्ठा करून त्यांना आपण मकरामध्ये ठेवणार आहोत, वरती डेकोरेशनमध्ये ठेवणार आहोत. तर काळजीपूर्वक बाप्पाला इथे आतमध्ये आणलेला आहे. तुम्ही बघू शकता की प्रत्येकाचा उत्साह किती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती 1 2